ताई, काय रे? आजची रेसिपी. आजची रेसिपी कारलं. आवडत नाही ना तुम्हाला? मला पण नव्हतं आवडत. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे भरलेलं कारलं. ह्याच्या मागची स्टोरी मी नंतर सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहायचा. तर आपल्याला करायचे भरलेले कारलेस म्हणजे स्टफ कारली करायची आपल्याला. तर ह्यासाठी आपल्याला काय करायला मधून ह्याला चीर पाडायला लागेल. कारलं कमी कडवट लागण्यासाठी आपण काय करायचं, त्याला थोडंसं उकळून घ्यायचंय आपण. तर आधी आपण हे कापून घेऊया. मध्ये फक्त आपण त्याला स्लिट करूया. आतमध्ये अशी बी असते ती काढून टाकायची आपल्याला. तर हे असं आपल्याला कारलं सगळं आतमधल्या बिया काढून घ्यायचंय, ह्याचं पॉकेट बनवून घ्यायचंय. तर अशा प्रकारे मी बाकीची पण कारली करून घेते आणि ती मी उकळायला ठेवणार आहे. इथे मी एक सॉसपॅन घेतलेला आहे, त्यात मी ही कारली एक एक करून टाकणार आहे. गॅस सुरू करूया. हे पण दुसरं असंच कट करून घ्यायचंय. हे मी एक एक साफ करून त्या उकळत्या पाण्यात टाकते आहे आणि आपल्याला चांगल्या 2-3 उकळ्या घ्यायच्यात त्याच्या. सोपी रेसिपी आहे, छान आहे आणि कडू अजिबात लागत नाही. आता मी तुम्हाला सांगते ना की मला कारला अजिबात नाही आवडायचा. आजी ज्या वेळेला कारली करायची ना, कारल्याची भाजी, कारण मी लहानाची मोठी माझ्या आजीकडे झाली, तर त्या वेळेला ना मी काहीतरी कारण सांगून मला आता भूक नाही आहे असं करून मला नको आहे आज करून म्हणजे पळ काढायची. तर मग एकदा आजीने ना अशी भरलेली कारली केली आणि त्याला वरतून असं पीठ लावून दिलं मला. म्हणजे आम्हाला आम्ही दोघं तिघं जण भावंड एकत्र आजीकडे राहायचो, माझ्या दुसऱ्या मावशीची मुलं पण राहायची. आणि नंतर ते आम्ही खाल्लं ना, तर आम्हाला ते इतकं आवडलं ना की छान. त्यातला आतमधला जो हे असतं ना भरायचं स्टफिंग, ते खूप छान बनवायची आजी. तर ते आजीचीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आज. आता हे शेवटचं राहिलेलं आहे, हे पण कटिंग करून घेऊया. आणि साधारण कारली ना अशी छोटी छोटी घ्यायची, म्हणजे ती खायला बरी पडतात. एकदम तुम्हाला मोठं कारलं तुम्हाला मग अर्ध करायला लागतं ना, मग ही अशी छान वाटतात, दिसायला पण छान दिसतात. तर आता ही आपण एकी साईडला उकळत ठेवूया आणि एकीकडे आपण आतमधलं स्टफिंग करून घेऊया. आता आपल्याला हे सगळं मिक्सरला लावायचं आहे. तर आपण जारचं झाकण काढून घेऊया आणि इथे घेतोय आपण अर्धा वाटी किसलेला नारळ. त्यानंतर 4 ते 5 टेबलस्पून दाण्याचा कूट आहे तो घेतोय. 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून जिरा पावडर. मीठ चवीप्रमाणे आणि एका लिंबाचा रस, म्हणजे तिखट आंबट असं छान ह्याला चव येते. आपण ह्याच्यात आता पाणी घालत नाही आहोत, जर वाटलंच तर पाणी घालणार आहेत, कारण आपल्याला हे थोडंसं सुकंच ठेवायचं आहे. आता झाकण लावूया. बघूया झालंय का? येस, झालेलं आहे. कारण असं छान असं ऑइलीनेस त्याला शेंगदाण्यामुळे आलेला आहे. हे बघा, असं छान झालेली आहे. हा मसाला हा असा छान लागतो आणि हा दिसतो पण छान आणि ह्याचा सुगंध खूप छान येतोय. एका बाउलमध्ये काढूया, म्हणजे आपल्याला भरताना चांगलं पडेल. हे सगळं आपण काढून घेतलेलं आहे. आता ह्यात काय करायचं, आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, 1 टीस्पून, आणि आपल्याला हे हातानेच मिक्स करायचं आहे. कारलं झालंय का बघूया आपण. कारल्याचा रंग बदललेला आहे आणि थोडंसं मऊ झालेलं आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. आणि आता ही थंड होऊन द्यायची. नाही तर ही गरम गरम तुम्ही भरायला जाल तर तुमच्या हाताला चटके बसतील. तर आपण ही काढून घेतलेली आहे, ह्याला थंड होऊ दे. आता हे थंड झालेले आहेत. आता मी हे भरून घेणार आहे. मी चमच्यानी वगैरे काही भरणार नाही, मी हाताने भरणार आहे. मस्त भरले जातील. छान असं दाबून भरायचंय आणि ह्याला आपल्याला काही दोरा बिरा बांधायची गरज नाहीये. आता आपण इकडे एक पॅन घेतलेला आहे, त्या पॅनवरती ठेवूया आणि नंतर आपण तेल घालून गॅस सुरू करायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. साधारण 2 टेबलस्पून तरी तेल घाला आणि गॅस स्लो ठेवायचंय. त्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि आता त्या कारल्याचा रंग चेंज होईपर्यंत वाट बघायची. बघूया कारली शिजलेत का. कारल्याचा रंग बदलला म्हणजे कारली शिजली. एका साईडनी छान खरपूस झालेली आहेत, साईडनी पण होत आहेत. झालेली आहेत. येस, झालेली आहेत. कारण जास्त अगदी तुम्ही केली ना तर मग ती अशी गळून जातात आणि म्हणजे नरम होतात एकदम, आणि मग दिसायलाही छान दिसत नाही. त्यामुळे अशीच ठेवायची. छान अशी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया.
छानपैकी भरलेली कारली म्हणजे स्टफ कारली तयार आहेत. गरमागरम भात असेल तर त्याच्याबरोबर खूप छान लागतात. तर तुम्ही हे करायचं आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.